आता आपण निघालो आहोत मुंबई गोवा हायवे. तर इथून राजापूर 50 किलोमीटर तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत सावतकड्याला. भावांनो धबधब्याला वरून खाली उतरत जावं लागतं. तर माझे मित्र व मी उतरत आहे. तो आपण इथे पोचलेलो आहोत. I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast. New shoes, new tracks, like who's that? I'm new, come back better than last. Yeah, it's a new me, never gonna मित्रांनो आज आपण चाललो आहोत सावतकडा धबधब्याला. राजापूर तालुक्यामध्ये ना भावांनो, सावतकडा हा धबधबा खूप प्रसिद्ध आहे.
आता पुढे गेला. आता गणेश बहुतेक काहीतरी मोबाईल गाईज आता आपण कासारवरून पोहोचत आलो आहोत आणि आता आपण पोहोचण्याच्या इथे आलो आहोत आणि मॉल होऊ शकतात की सकाळचं स्वच्छ वातावरण स्वच्छ वातावरण भारी गाडी चालवायला मज्जा येते एक अनुभव सकाळी सकाळी
फिरायला. कुठे जाणार? बाजारात. हां. तर म्हणून आता आपण निघालो आहोत मुंबई गोवा हायवे. तर इथून राजापूर 50 किलोमीटर अंतराले. आणि भावानं तुम्ही आता बघू शकता की मुंबई गोवा हायवे किती छान असं म्हणजे चांगला केला आहे. जागोजागी सुरक्षिततेची काळजी घेतली आहे आणि एकदम स्मूथ असा रस्ता. भावानं ह्या रस्त्याला गाडी गेला. हे बघा इथे राजगाडी. तर मित्रांनो आता आपण
कड्याला आता सावतकड्याचा मेन हायवे तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत सावतकड्याला भावांनो ना धबधब्याला वरून खाली उतरत जावं लागतं तर माझे मित्र व मी उतरत आहे. रायडर तयार होत आहे राज गाडी. या धबधब्यावर आपण आलात ना की एक वेगळीच असं मस्त असं बघायला आणि आपल्याला स्वर्गात यायचं आल्यावर कसं वाटतं तसं इथे आल्यावर वाटतं. अरे बस काय भावा, कोकणाला दुसरा स्वर्गच नसतं ना. बरोबर ना भावा. अरे कोकणासारखी आणि मजा पण कुठे नाही आहे. जर तुम्ही मुंबईला राहत असाल किंवा इतर बाहेर कुठे राहत असाल तर धबधब्याला भेट द्या. कुणाजी हा व्हिडिओ करते पुढे होते. अरे मेरा पूर्ण वाट बोलतो. ये देखो हमारे गाइस लोग इधर आए हैं. तो आपण इथे पोचलेलो आहोत. सावतकडा. तर बाय बाय सावतकडा. आता आपण चाललो आहे घरी जेवायला. हा सॉरी जेवायला चाललो आहे. आता आपला पुण्याची दादा स्पॉन्सरशिप करणार आहे सगळ्यांची.
धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आणि असेच नवीन नवीन धबधबे आणि सिंधुदुर्गातील नवीन नवीन पर्यटन स्थळं मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ.